प्रकरण 6 अश्मयुग दगडाची हत्यारे या प्रकरणामधील शेवटचा पॉइंट नवा अश्मयुग याविषयी आपण माहिती घेणार आहोत। तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे अश्मयुगाचे एकूण किती कालखंडामध्ये विभागणी झाली, तर अश्मयुगाचे एकूण 3 कालखंडामध्ये विभागणी करण्यात आली। पहिला पुरा अश्मयुग, दुसरा मध्य अश्मयुग, तिसरा नवा अश्मयुग। तर आपण मागील व्हिडिओमध्ये पुरा अश्मयुग व मध्य अश्मयुग याविषयी माहिती घेतलेली आहे। तर आज आपण या व्हिडिओमध्ये नवा अश्मयुग याविषयी माहिती घेणार आहोत। तर नवा अश्मयुगात घासून गुळगुळीत केलेली दगडाची हत्यारे घडवली गेली। मग नवा अश्मयुगामध्ये काय झालं, तर घासून गुळगुळीत केलेली दगडाची हत्यारे घडवली गेली। नव्या प्रकारची हत्यारे घडवली जाण्याचा काळ म्हणून त्याला नवा अश्मयुग असे नाव दिले गेले। मग नव्या प्रकारची हत्यारे नवा अश्मयुगाला नवा अश्मयुग हे नाव का देण्यात आले, तर नव्या प्रकारची हत्यारे घडवली जाण्याचा काळ म्हणून त्याला नवा अश्मयुग हे असे नाव दिले गेले। नवा अश्मयुगापर्यंत शेती आणि पशुपालन करणे ही नित्याची जीवन पद्धती झाली। मग नवा अश्मयुगापर्यंत शेती आणि पशुपालन आपण मागील बघितलं होतं की मध्य अश्मयुगामध्ये नैसर्गिकरित्या उगवलेल्या धान्याची कापणी करू लागले होते। त्याचप्रमाणे कुत्रा, शेळी, मेंढी ह्या प्राण्यांनाही मांसाळण्याची सुरुवात झाली होती। म्हणजे नवा अश्मयुगापर्यंत शेती करणे आणि पशुपालन करणे ही नित्याची जीवन पद्धती झालेली होती। त्याचप्रमाणे शिकार करणे हे निर्वाहाचे प्रमुख साधन न राहता ते शेतीला आणि पशुपालनाला पूरक साधन बनले। मग शिकार करणे हे निर्वाहाचे प्रमुख साधन न राहता तर मग शेतीला आणि पशुपालनाला पूरक साधन शिकार हे साधन बनले। भारतामध्ये अनेक ठिकाणी नवा अश्मयुगीन संस्कृतीचे अवशेष मिळाले आहेत। तर भारतामध्ये अनेक ठिकाणी नवा अश्मयुगीन संस्कृतीचे अवशेष मिळालेले आहेत। तर बघा, गंगेच्या खोऱ्यात तसेच दक्षिण भारतातही नवा अश्मयुगीन संस्कृतीची अनेक स्थळे उजेडात आलेली आहेत। तर मग नवा अश्मयुगीन संस्कृतीचे अवशेष कुठे कुठे मिळाले, तर गंगेच्या खोऱ्यात तसेच दक्षिण भारतातही नवा अश्मयुगीन संस्कृतीचे अनेक स्थळे उजेडात आलेले आहेत। अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आपण अश्मयुग दगडांची हत्यारे या प्रकरणाचा अश्मयुग दगडांची हत्यारे या प्रकरणाचा अभ्यास केलेला आहे। तर या प्रकरणामध्ये आपण हत्यारांचे गरजेनुसार हत्यारांचे आकार आणि प्रकार आणि अश्मयुगीन हत्यारे याविषयी माहिती घेतलेली आहे। तर अश्मयुगाचे एकूण 3 कालखंडामध्ये विभागणी करण्यात आलेली होती। पहिला कालखंड म्हणजे पुरा अश्मयुग, दुसरा मध्य अश्मयुग आणि तिसरा नवा अश्मयुग। मग आता सर्वप्रथम आपण याला अश्मयुगच का म्हणतात, तर या काळातल्या हत्यारांमध्ये प्रामुख्याने दगडाची हत्यारे मिळतात म्हणून त्या काळाला आपण अश्मयुग असे म्हणतो। हे लक्षात घ्या, कारण याला अश्मयुग असे का म्हणतात। पुरा अश्मयुग, मध्य अश्मयुग आणि नवा अश्मयुग हे तर याचे प्रकार आहेत, पण या कालखंडाला अश्मयुग असे का म्हणतात, तर या काळातल्या हत्यारांमध्ये प्रामुख्याने दगडांची हत्यारे मिळतात त्या काळाला आपण म्हणून ह्या काळाला आपण अश्मयुग असे म्हणतो। अश्म म्हणजेच काय, दगड। तर आता आपण यावर आधारित स्वाध्यायाचाही अभ्यास करू। बघा, पहिला प्रश्न, रिकाम्या जागी कंसातील योग्य पर्याय लिहा। ज्या काळातील हत्यारामध्ये प्रामुख्याने दगडाची हत्यारे मिळतात त्या काळाला आपण डॅश असे म्हणतो। तर बघा, पर्याय दिलेले आहेत, ताम्रयुग, लोहयुग, अश्मयुग। मी आताच सांगितलं की ज्या काळातील हत्यारांमध्ये प्रामुख्याने दगडाची हत्यारे मिळतात त्या काळाला आपण काय म्हणणार, अश्मयुग। म्हणजे याची रिकामी उत्तर काय आहे, अश्मयुग। नंतर महाराष्ट्रातील पुरा अश्मयुगीन स्थळापैकी नाशिक जवळचे डॅश हे स्थळ प्रसिद्ध आहे। तर आपण व्हिडिओमध्ये पण सांगितलेले आहे की महाराष्ट्रातील पुरा अश्मयुगीन स्थळापैकी नाशिक जवळचे कोणते स्थळ प्रसिद्ध आहे, तर गंगापूर। कोणते स्थळ प्रसिद्ध आहे, पर्याय दिलेले आहेत बघा, गंगापूर, सिन्नर आणि चांदवड। पण यामधील उत्तर काय आहे, गंगापूर।
यानंतरचा प्रश्न दुसरा, खालीलपैकी मध्य अश्मयुगीन स्थळांची चुकीची जोडी ओळखा. तर खाली स्थळांच्या जोड्या दिलेल्या आहेत, तर त्यामधील चुकीची जोडी आपल्याला ओळखायची आहे. तर पहिली राजस्थान बागोर. तर आपण व्हिडिओमध्ये बघितलेलंच आहे की भारतामध्ये मध्य अश्मयुगीन संस्कृतीचे अवशेष आपल्याला भारतातील विविध ठिकाणी सापडलेले आहे. तर त्यामध्ये राजस्थानमध्ये बांगोर हे बरोबर जोडी आहे. मध्य प्रदेश भीमबेटका ही पण जोडी बरोबर आहे. तर भीमबेटका इथे पण मध्य अश्मयुगीन स्थळांची अवशेष सापडलेली आहेत. आणि गुजरातमधील लांघनज हे पण पर्याय दिलेला, ही पण जोडी बरोबर आहे. गुजरातमधील लांघनज येथेही मध्य अश्मयुगीन स्थळाची जोडी सापडलेली आहे. तर प्रश्न महाराष्ट्र. तर महाराष्ट्रामध्ये विजापूर या ठिकाणी, महाराष्ट्रामध्ये विजापूर येतच नाही आहे. आणि महाराष्ट्रामध्ये मध्य अश्मयुगीन स्थळाची अवशेषे कुठेच मिळालेली आहेत ते आपण व्हिडिओमध्ये बघितलेले आहे. तर कुठे मिळालेले आहे, तर जळगाव जिल्ह्याजवळील पाटणे इथे मध्य अश्मयुगीन स्थळांची अवशेष मिळालेले आहेत. तर चुकीची जोडी कोणती होईल, तर महाराष्ट्र आणि विजापूर ही काय चुकीची जोडी होईल. बघा, पहिली राजस्थान बागोर बरोबर, मध्य प्रदेश भीमबेटका बरोबर जोडी आहे. गुजरात लांघनज ही पण जोडी बरोबर आहे. तर चुकीची जोडी महाराष्ट्र आणि विजापूर ही चुकीची जोडी आहे.